नमस्कार मित्रांनो, मी N.T.MHATRE SIR संस्था लोअर परेल मुंबई 11। आज आपल्याला या ठिकाणी जो हॉलो सिलेंडर आहे त्या हॉलो सिलेंडरचा फ्रंट व्ह्यू, टॉप व्ह्यू, लेफ्ट हँड आणि राईट हँड साइड थर्ड अँगल प्रोजेक्शन सिस्टम मध्ये कशा पद्धतीने काढायचं ते बघायचं आहे। नॉर्मली काय होतं का सिलेंड्रिकल ऑब्जेक्ट असला का त्याचे व्ह्यूज कसे काढावे याला आपल्याला थोडीशी अडचण निर्माण होते। आता या ठिकाणी सर्वात प्रथम क्वेश्चन बघा काय दिलेला आहे, ड्रॉ फ्रंट व्ह्यू, टॉप व्ह्यू, लेफ्ट हँड साइड व्ह्यू, राईट हँड साइड व्ह्यू, यूज थर्ड अँगल प्रोजेक्शन सिस्टम। या ठिकाणी आता मी तीन घेतलेले आहेत सिलेंडर। हा एक सिलेंडर आहे व्हर्टिकल सिलेंडर, हा एक हॉरिझॉन्टल हॉलो सिलेंडर आहे आणि हा एक हॉरिझॉन्टल हॉलो सिलेंडर आहे। आता सर्वात प्रथम आपण थर्ड अँगल प्रोजेक्शन मध्ये व्ह्यूज कसे काढतात त्याच्या आधी व्ह्यूज म्हणजे काय ते एकदा पाहून घेऊ थोडक्यात। या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहिलेलंच आहे, तरी पुन्हा एकदा मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो। हा एक रेक्टेंग्युलर ब्लॉक आहे, याची झाली लेंथ, ही झाली हाईट आणि ही झाली विड्थ। हे तुम्ही म्हणजे ऑब्झर्वर या साइडने व्ह्यू करताय परपेंडिक्युलर टू धिस प्लेन, तर समोरून बघून याला जो आपण देखावा काढणार त्याला म्हणणार फ्रंट व्ह्यू। यामध्ये काय येतं तर हाईट, लेंथ, हाईट आणि लेंथ। याच ऑब्जेक्टला जर आपण वरून बघितलं, एखादा देखावा काढला वरून म्हणजे कुठला तर टॉप साइडने, त्याला म्हणणार टॉप व्ह्यू किंवा प्लान। मग त्यामध्ये काय दिसते तर लेंथ, लेंथ आणि विड्थ। या ऑब्जेक्टला म्हणजे रेक्टेंग्युलर ब्लॉकला समजा तुम्ही लेफ्ट साइडनी पाहिलं आणि जो देखावा काढणार त्याला म्हणणार लेफ्ट हँड साइड व्ह्यू, आणि राईट साइडने बघून जो देखावा काढणार त्याला म्हणणार राईट हँड साइड व्ह्यू। पण या ठिकाणी आता आपल्याला काय करायचंय का हॉलो सिलेंडरचा फ्रंट व्ह्यू, टॉप व्ह्यू, लेफ्ट हँड आणि राईट हँड काढायचंय। तर थर्ड अँगल मध्ये सर्वात प्रथम व्ह्यूज कुठे काढतात एक मिनिट आपण पाहून घेऊ। समजा मी असा उभा आहे, तर ह्या टॉप म्हणजे माझं डोकं, तर ह्या इथे येणार आहे आपला फ्रंट व्ह्यू, टॉप व्ह्यू या इथे, ही इथे XY रेफरन्स लाईन, पाठीच्या इथे येणार फ्रंट व्ह्यू, या साईडला येणार राईट हँड साइड व्ह्यू, या साईडला येणार लेफ्ट हँड साइड व्ह्यू। म्हणजे थर्ड अँगल प्रोजेक्शन सिस्टम मध्ये जो राईट हँड साइड व्ह्यू आहे तो फ्रंट व्ह्यूच्या उजव्या बाजूला काढतात, लेफ्ट हँड साइड व्ह्यू हा फ्रंट व्ह्यूच्या डाव्या बाजूला काढतात आणि टॉप व्ह्यू हा फ्रंट व्ह्यूच्या वर XY रेषेच्या वरच्या बाजूला काढतात। म्हणजे तुम्हाला हे लक्षात ठेवायला अतिशय सोपं जाईल। यानंतर आता हा जो हॉलो सिलेंडर आहे, हॉलो सिलेंडर म्हणजे काय तर पोकळ सिलेंडर, हा एक सॉलिड सिलेंडर आहे। या सॉलिड सिलेंडरला जर का या इथे असं मध्ये होल ड्रिल केलं तर त्याला तो जो होईल तयार त्याला म्हणणार हॉलो सिलेंडर। हा जो हॉलो सिलेंडर याचा टॉप सरफेस आहे, या इथं बॉटम सरफेस आहे, ही वरची जी एज याला म्हणतात रिम सर्कम्फरन्स और पेरिफेरी, या इथून बॉटमला जी कर्ड एज आहे त्याला म्हणतात रिम सर्कम्फरन्स और पेरिफेरी। हा झाला याचा लॅटरल सरफेस किंवा कर्ड सरफेस। आता याच्यामध्ये जनरेटरचा कन्सेप्ट समजून घेऊ। ह्या टॉप रिम वरचा एक पॉईंट आणि बॉटम रिम वरचा पॉईंट जर सरळ रेषेने जोडलं तर जो लाईन तयार होईल त्याला म्हणणार आपण सिलेंडरचा जनरेटर। असे याला इन्फिनिटी जनरेटर्स, या येते सगळे जनरेटर्स। आता याच्यामध्ये लेफ्ट जनरेटर, राईट जनरेटर। आता हॉलो सिलेंडर या येतात आपला ऑब्जेक्ट बघा, ऑब्जेक्टची हाईट दिलेली आहे 60 मिलीमीटर, म्हणजे सिलेंडरची हाईट आहे 60 मिलीमीटर हॉलो सिलेंडरची। इनसाइड डायमीटर दिला आहे 20, म्हणजे जे होल आहे या होलचा डायमीटर आहे 20 मिलीमीटर। आउटसाइड डायमीटर इज गिव्हन 40 मिलीमीटर, म्हणजे बाहेरचा जो व्यास दिलेला आहे तो 40 मिलीमीटर। आता हा जो ऑब्जेक्ट आहे याला तुम्ही या साईडने बघितलं म्हणजे हॉलो सिलेंडरला समोरून बघितलं तर कसं दिसेल बघा, ही टॉप कर्ड एज आफ्टर प्रोजेक्शन स्ट्रेट होऊन जाईल, म्हणजे स्ट्रेट लाईन येईल। बॉटम कर्ड एज आफ्टर प्रोजेक्शन स्ट्रेट होऊन जाईल। आपण असं बघतोय इकडून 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 असं पाहायचं नाहीये, तर सरळ जर इथून बघितलं असं तर ही जी एज आहे ही स्ट्रेट लाईन मध्ये कन्वर्ट होईल, 40 मिलीमीटर त्याची लांबी येईल किंवा लेंथ येईल। याची पण ही जी कर्ड एज आहे ही पण 40 मध्ये कन्वर्ट होईल, आणि ह्याचा एक ह्या साईडला जनरेटर आणि एक राईट साईडला जनरेटर। इथं कोणती एज नाहीये, इथं कोणती एज नाहीये किंवा कडा नाहीये, पण याचा जो एक्स्ट्रीम लेफ्ट साइड जनरेटर आणि राईट साइड जनरेटर आपल्याला ड्रॉ करावे लागतात। म्हणजे हा जो सिलेंडर आहे नुसतं सिलेंडर पकडला आपण तर सिलेंडरचा फ्रंट व्ह्यू काय येणार आहे तर रेक्टेंगल ऑफ साइज 60 मिलीमीटर बाय 40 मिलीमीटर। 60 त्याची हाईट आहे, 40 मिलीमीटर लेंथ, 60 मिलीमीटर हाईट, 40 मिलीमीटर लेंथ। आणि मग जो इनसाइड होल आहे त्याच्या आपल्याला डॉटेड लाईन्स काढावे लागतील। तर सर्वात प्रथम आपण पहिले रेक्टेंगल काढून घेऊ, त्यानंतर डॉटेड लाईनचा कन्सेप्ट या ठिकाणी बघणार आहोत। तर आता सर्वात प्रथम हा ड्रॉ करताना तुम्हाला काय करायचं आहे, पहिले XY रेफरन्स लाईन ड्रॉ करून घ्या। तुम्हाला मी सांगितलं की थर्ड अँगल मध्ये टॉप व्ह्यू अबव XY लाईन येतो, फ्रंट व्ह्यू बिलो XY लाईन, लेफ्ट हँड साइड लेफ्ट ऑफ इलेव्हेशन, म्हणजे फ्रंट व्ह्यूच्या डाव्या बाजूला आणि राईट हँड साइड राईट ऑफ इलेव्हेशन। आता X1 Y1 पहिले XY लाईन ड्रॉ करून घ्या। XY लाईन ड्रॉ केल्यानंतर X1 Y1 ही जी आपली बॉर्डर लाईन याच्यापासून किती डिस्टन्सवर घ्यायची, तर हे जे डिस्टन्स आहे 10 मिलीमीटर रेफरन्स डिस्टन्स, या साईडला 10 मिलीमीटर डिस्टन्स, 10 + 10 झाले 20, 20 प्लस त्याची विड्थ झाली 40 मिलीमीटर। आता हाईट, लेंथ, विड्थ कुठे आहे, या साईडने तुम्ही व्ह्यू करताय म्हणजे ही झाली ऑब्जेक्टची लेंथ, या साईडला आले विड्थ आणि ही झाली हाईट। सिलेंड्रिकल ऑब्जेक्ट असल्यामुळे त्याची लेंथ पण 40 मिलीमीटर आहे, विड्थ पण 40 मिलीमीटर आहे। मग विड्थ आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागते, तर विड्थ प्लस 20 म्हणजेच किती झाले 40 अधिक 20 बरोबर 60 मिलीमीटर डिस्टन्सवर एक पॉईंट प्लॉट करा XY वर। पहिले XY काढून ठेवलेले आहे आपण, मग त्यावर एक पॉईंट प्लॉट केला, इथं कोण मापक ठेवा प्रोटेक्टर 90 चा पॉईंट प्लॉट करा आणि X1 Y1 ही लाईन काढून घ्या। त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मध्ये लेंथ कव्हर करायची आहे, बाजूला रेफरन्स डिस्टन्स 10 मिलीमीटर आणि 10 मिलीमीटर। आधीच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर आपण ते 15 मिलीमीटर सोडलेलं आहे, कारण त्या ठिकाणी ब्लॉकला डायमेन्शन एक्स्ट्रा होते। हा एक छोटासा ब्लॉक असल्यामुळे आपण या इथे 10 मिलीमीटर रेफरन्स डिस्टन्स सोडलेलं आहे। मग हे 10 मिलीमीटर प्लस 40 प्लस 10 झाले किती 60 मिलीमीटर। इथे एक पॉईंट प्लॉट करा, प्रोटेक्टर ठेवा, 90 चा पॉईंट प्लॉट करा, X2 Y2 ड्रॉ करा।
त्यानंतर राईट साईडला तुमचा राईट हँड साईड ऑटोमॅटिक फिट होईल. आता ह्या ऑब्जेक्ट म्हणजे सिलेंडरचा रेक्टँगल येणार आहे, पण त्याकरता प्रथम रेक्टँगलचं कन्स्ट्रक्शन करू. नॉर्मली सर्क्युलर ऑब्जेक्ट असेल तर ज्या साईडला त्याचे सर्कल्स दिसतात तिथून व्ह्यू स्टार्ट करावा लागतो, पण आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीनुसार प्रथम फ्रंट व्ह्यू या ठिकाणी ड्रॉ करू. आता फ्रंट व्ह्यू कुठे येणार आहे, तर या ठिकाणी मला फ्रंट व्ह्यू ड्रॉ करायचा आहे. सिलेंडरचा फ्रंट व्ह्यू काय आहे, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं का 40 मिलीमीटर बाय 60 मिलीमीटरचा रेक्टँगल. हे डिस्टन्स किती आहे, 10 मिलीमीटर. आपण व्ह्यू कुठून करतोय, ह्या साईडनी, म्हणजे जे टॉप कर्ड एज आहे, या टॉप कर्ड एज या इथे आली, स्ट्रेट लाईन 40 मिलीमीटर, ती झाली ऑब्जेक्टची लेंथ. त्यानंतर आता बघा जनरेटर. हा जो जनरेटर आहे, हा जनरेटर ज्या इथे या सर्कम्फरन्सला टच झालाय तिथून जर मी एक व्हर्टिकल फेंट लाईन काढली तर त्याला म्हणतात सिलेंडरचा जनरेटर. ह्या साईडने आपण व्ह्यू करतो, ह्या साईडला आपल्या डाव्या बाजू, ह्या साईडला उजवी बाजू, मग ह्याला म्हणणार एक्स्ट्रीम लेफ्ट साईड जनरेटर. आता ह्या ठिकाणी कोणती एज असली तरी आपल्याला तो जनरेटर कन्सिडर करावा लागतो आणि तो या इथे आपल्याला डार्क लाईननी शो करावा लागेल. हा झाला एक्स्ट्रीम लेफ्ट साईड जनरेटर. सेम जनरेटर त्याच्या अपोजिट साईडला आहे, म्हणजे इंटरसेक्शन ऑफ सेंटर लाईन विथ दिस कर्ड एज, हा जो पॉईंट आहे इथून एक जनरेटर आहे. तुम्हाला दिसतोय कुठे इथे, तर आपण या साईडने व्ह्यू करतोय म्हणजे तो आपल्याला दिसणार आहे. म्हणून या राईट साईडला एक व्हर्टिकल डार्क लाईन ड्रॉ करा, ही आली 60 मिलीमीटर. आणि हे बॉटम कर्ड एज आफ्टर प्रोजेक्शन स्ट्रेट होणार, ती येणार 40 मिलीमीटर. म्हणजे इलेव्हेशन ऑफ व्हर्टिकल सिलेंडरला रेक्टँगल ऑफ साईज 60 मिलीमीटर बाय 40 मिलीमीटर. आता या सिलेंडरमध्ये सर्क्युलर होल आहे. आता हा जे टॉप कर्ड एज आहे याची होलची, ही या लाईन मध्ये या इथे कोइन्साइड झाली. सिमिलरली समजा इथे जी एज असणार ती या ठिकाणी कोइन्साइड होणार. मग ह्या इथे ही सेंटर लाईन ज्या ठिकाणी इलिप्सला इंटरसेक्ट झालेली आहे, इथून एक लाईन आपल्याला कन्सिडर करायला लागते, म्हणजे हा झाला त्या होलचा जनरेटर. सिमिलरली इथून एक जनरेटर. आता ह्या फिगरमध्ये व्यवस्थित आपल्याला क्लिअर होत नाही म्हणून याचा मी इथं सेक्शनल व्ह्यू काढलेला आहे. हा सेक्शनल व्ह्यू तुम्हाला आता काढायचा नाहीये, फक्त त्या जनरेटरचा कन्सेप्ट काढण्याकरता आपण तो त्या ठिकाणी काढलेला आहे. बघा आता समजा हा जो सिलेंडर आहे, हॉलो सिलेंडर, याला असा उभा कापला, म्हणजे हा जो हॉलो सिलेंडर आहे याला इथं सेंटर लाईन आहे, इथून याला मधोमध असा कट केला एक सॉ ब्लेड घेऊन. तर कट केल्यावर काय होईल, इथे एक एज फॉर्म होईल, इथे एक एज फॉर्म होईल, म्हणजे त्या ठिकाणी एजेस तयार होतील. म्हणजे तो सिलेंडर आहे त्याचा सेमी सिलेंडर मध्ये कन्व्हर्शन होईल आणि तो या पद्धतीने दिसेल. आता बघा का, हा पॉईंट आहे तो इथे आला, हा जो पॉईंट आहे इथे आला, याला असं कटिंग केल्यामुळे ह्या इथे रेक्टँगल आला. तर ही जी एज आहे ना, यालाच म्हणणार आपण त्याचा एक्स्ट्रीम लेफ्ट साइड जनरेटर. हा आला एक्स्ट्रीम राईट साइड जनरेटर आणि हा आला होलचा लेफ्ट साइड जनरेटर आणि होलचा राईट साइड जनरेटर. म्हणजे त्या ठिकाणी प्रत्यक्ष जरी एज नसली तर ती आपल्याला त्या ठिकाणी ती कन्सिडर करावी लागते. या इथं नाव दिलंय व्हीसीपी, म्हणजे व्हर्टिकल सेक्शन प्लेन. व्हर्टिकल सेक्शन प्लेनच्या सहाय्याने त्याला कट केले आणि हा जो आपण या इथे म्हणजे जी आकृती काढलेली आहे तो झाला त्याचा सेक्शनल व्ह्यू. पण सध्या आपल्याला सेक्शनल व्ह्यूज ड्रॉ करायचा नाहीये. तर आता हा जो जनरेटर आहे हा इथे आणि हा इथला जनरेटर हा या ठिकाणी. पण ह्या ऑब्जेक्टमध्ये बघा, इकडे बघू नका. आता ह्या ऑब्जेक्टमध्ये बघताना ते दोन्ही जनरेटर इनव्हिजिबल आहेत, म्हणून या इथे आपल्याला डॉटेड लाईन काढावे लागतील. ऑब्जेक्ट सिलेंड्रिकल आहे म्हणून व्हर्टिकल सेंटर लाईन, एक लॉंग डॅश ऑफ डिस्टन्स 7 to 8 मिलीमीटर, 1 मिलीमीटर गॅप, 1 मिलीमीटर डॅश, परत 6 to 8 मिलीमीटर, परत 1 मिलीमीटर गॅप, 1 मिलीमीटर डॅश, म्हणजे हे याला म्हणतात सेंटर लाईन. या पद्धतीने आपल्याला सेंटर लाईन काढायची आहे. सेंटर लाईनच्या डाव्या बाजूला डायमीटर ऑफ सर्कल होल इज गिवन 20 मिलीमीटर. मग सेंटर लाईनच्या डाव्या बाजूला 10 मिलीमीटर डिस्टन्सवर व्हर्टिकल मीडियम थिकनेस डॉटेड लाईन, 2 मिलीमीटर डॅश, 1 मिलीमीटर गॅप, 2 मिलीमीटर डॅश, 1 मिलीमीटर गॅप, आणि लास्टला तो असा इथे टच व्हायला पाहिजे. इथे पण टच व्हायला पाहिजे डॉटेड लाईन, या ठिकाणी पण टच व्हायला पाहिजे, तो डॉटेड लाईनचा रूल आहे. सिमिलर याच्या राईट साईडला 10 मिलीमीटर ही डॉटेड लाईन. अशा पद्धतीने 2 डॉटेड लाईन काढलेल्या आहेत, 4 डार्क लाईन आणि एक सेंटर लाईनने याचा इलेव्हेशन किंवा फ्रंट व्ह्यू या ठिकाणी कंप्लीट झाले. इलेव्हेशन म्हणजेच फ्रंट व्ह्यू. आता आपण ऑब्जेक्टचा टॉप व्ह्यू काढू. याकरता याचे प्रोजेक्शन घ्या, म्हणजे व्हर्टिकल फेंट लाईन ड्रॉ करा. ही आली सेंटर लाईन. त्यानंतर आता टॉप व्ह्यू ड्रॉ करण्याकरता इथून इथपर्यंत याची गॅप किती आहे, ही आहे आपण 10 मिलीमीटर डिस्टन्स अशी लाईन ड्रॉ करून ठेवलेली. हे 10 मिलीमीटर डिस्टन्स आहे, हे डिस्टन्स आपलं 10 मिलीमीटर. इथून इथपर्यंत डिस्टन्स घ्यायचं आहे 20 रेडियस ऑफ दी आउटर सर्कल. डायमीटर किती दिलेला आहे 40, म्हणजे त्याचे रेडियस किती होईल 20. आता आपल्याला टॉप व्ह्यू काढायचा आहे. या ऑब्जेक्ट बघा इथे ठेवतो, असा थोडासा क्रॉस करून ठेवतो मला दिसण्याकरता. तर या साईडने आपण बघितल्यावर काय येणार का, टॉप मध्ये हे एक सर्कल दिसणार आहे आणि हे एक सर्कल, म्हणजे टॉप व्ह्यू मध्ये त्याचे काय येणार आहेत, 2 सर्कल ड्रॉ करायचे. मग ते सर्कल किती डिस्टन्सवर ड्रॉ करायचे, हे सेंटर लाईन इकडे एक्सटेंड करून टाका. आणि मग हे डिस्टन्स टोटल इथून इथं 30, कारण हे 10 मिलीमीटर रेफरन्स डिस्टन्स डायमेन्शन वगैरे द्यायला, आणि त्याच्यानंतर हे 20. इथून एक हॉरिझॉन्टल सेंटर लाईन परपेंडिक्युलर टू व्हर्टिकल, म्हणजे उभ्या रेषेला उभ्या सेंटर लाईनला या आडवी सेंटर लाईन 90 अंशामध्ये. मग कंपासचं स्टील लाईन इथे ठेवा. कंपासमध्ये डिस्टन्स घ्या इक्वल टू रेडियस 10 मिलीमीटर. हे समजा कंपास आहे या ठिकाणी. या कंपासमध्ये डिस्टन्स घ्यायचं पेन्सिल ते स्टील लाईन पर्यंत 10 मिलीमीटर. तर स्केलने घ्यायचं, ह्या इथे कंपास ठेवायचं आणि मग सर्कल ड्रॉ करायचं. मग इथेच कंपास ठेवायचं, 20 मिलीमीटर डिस्टन्स घ्यायचं इक्वल टू रेडियस
आणि अजून एक सर्कल ड्रॉ करायचं आहे, कारण टॉप व्ह्यू मध्ये त्याच्या आपल्याला 2 सर्कल दिसणार आहेत. त्याला म्हणतात कॉन्सन्ट्रिक सर्कल्स. कॉन्सन्ट्रिक सर्कल म्हणजेच काय, तर एकाच सेंटर भोवती ही 2 आपण वर्तुळ काढलेली आहेत. तर हा झाला ऑब्जेक्टचा टॉप व्ह्यू किंवा हॉलो सिलेंडरचा टॉप व्ह्यू. हा व्हर्टिकल सिलेंडर आहे म्हणजे उभा आहे. आता फ्रंट व्ह्यू झाला, टॉप व्ह्यू झाला. आता काढायचा आहे लेफ्ट हँड साइड व्ह्यू. याकरता आता काय छोटासा ऑब्जेक्ट असल्यामुळे प्रत्येक वेळेला प्रोजेक्शन घेण्याची आवश्यकता नाहीये. हा जो फ्रंट व्ह्यू आहे, इथूनच 2 प्रोजेक्शन लाईन काढल्या, इथून हे रेफरन्स डिस्टन्स सोडला आपण 10 मिलीमीटर. आता लेफ्ट हँड मध्ये काय दिसेल बघा, हा ऑब्जेक्ट पहिले आपण इकडून बघून काढला तर रेक्टँगल, वरनं बघून काढला तर सर्कल. लेफ्ट साइड निवडून बघितला तर ही कर्व्ड एज आफ्टर प्रोजेक्शन 40 मिलीमीटरची डार्क लाईन येणार आहे. ही पण ह्या इथे आपल्याला जी आहे ती 40 मिलीमीटरची डार्क लाईन. इथे एक जनरेटर आहे, ह्या जनरेटरला म्हणणार आपण फ्रंट साइड जनरेटर. समोर आहे ना म्हणून फ्रंट साइड, आणि हा बॅक साइड, एक्स्ट्रीम फ्रंट एक्स्ट्रीम बॅक. म्हणजे हे 2 जनरेटर काढल्यावर काय होईल तर 60-40 बायचा रेक्टँगल आपल्याला लेफ्ट हँड साइड मध्ये दिसतो. थर्ड अँगल प्रोजेक्शन सिस्टम असल्यामुळे तो लेफ्ट हँड साइड व्ह्यू लेफ्ट ऑफ इलेव्हेशनच काढायचे म्हणजे डाव्या बाजूला. मग ह्या कॉर्नर पासून मी स्टार्ट करतो. हे पहिले टॉप एज आली, इथून बघतोय आपण लेफ्ट हँड साइड व्ह्यू. नंतर हे आले 60 मिलीमीटर डिस्टन्स, हे 60 मिलीमीटर आणि हे आहे इथे 40 मिलीमीटर. पुन्हा एकदा त्याच्यामध्ये ते सर्क्युलर होल आहे, त्याचा इथे एक जनरेटर आहे आणि ह्या साईडला एक जनरेटर आहे. इंटरसेक्शन ऑफ सेंटर लाईन विथ इलिप्स. इंटरसेक्शन ऑफ सेंटर लाईन विथ इलिप्स म्हणजे लक्षात काय ठेवायचं का, ती जे सेंटर लाईन कुठे त्या इलिप्सला इंटरसेक्ट होते, त्या तिथून ज्या व्हर्टिकल जनरेटर्स येतात त्या आपल्याला इथे शो करायला लागतात. इकडून बघतोय त्या होलच्या एजेस आहेत किंवा त्या होलचे जनरेटर्स आहेत ते आपल्याला दिसणार नाही, म्हणून ह्या इथे आपल्याला काढावे लागतील डॉटेड लाईन. मग ह्या इथे एक डॉटेड लाईन काढली 10 मिलीमीटर डिस्टन्सवर, हे डिस्टन्स 10, इथून 10 मिलीमीटर डिस्टन्सवर डॉटेड लाईन. हा झाला लेफ्ट हँड साइड व्ह्यू ऑफ व्हर्टिकल सिलेंडर. आणि मध्ये सर्क्युलर सिलेंड्रिकल पार्ट आहे म्हणून सेंटर लाईन, लॉंग डॅश स्मॉल डॅश, लॉंग डॅश स्मॉल डॅश. यानंतर आपल्याला काढायचं राईट हँड साइड व्ह्यू. राईट हँड साइड साठी याच दिशेने बघा, फॉर राईट हँड साइड व्ह्यू ऑब्झर्वर फॉर RHSV. आता ह्या साईडने पण बघितल्यावर काय होणार आहे, हा सिलेंडर पुन्हा एकदा दाखवतो. इकडून पहा किंवा इकडून बघा, तो काय दिसणार आहे, रेक्टँगल आहे. ही कर्व्ड एज 40 मिलीमीटर, ही कर्व्ड एज 40 मिलीमीटर, हा एक जनरेटर आणि हा एक जनरेटर. असा आला त्याचा रेक्टँगल. तो राईट हँड साइड व्ह्यू राईट साईडला थर्ड अँगल मध्ये काढायचा आहे आणि मग होलच्या 2 डॉटेड लाईन. मग ह्याचा राईट हँड साइड व्ह्यू काय, तर ही आपली XY रेषा, हे आपण 10 मिलीमीटर डिस्टन्स सोडलेला आहे. इथून इथपर्यंत घेतला 10 मिलीमीटर, हे डिस्टन्स 10. नंतर हे घेतलं 40 मिलीमीटर, हे घेतलं आपण डिस्टन्स 60, 40, 60. विड्थ हाईट, विड्थ हाईट. परत सेंटर लाईन काढा, लॉंग डॅश स्मॉल डॅश, लॉंग डॅश स्मॉल डॅश. याच्या लेफ्ट साईडला डिस्टन्स घ्यायचा 10 मिलीमीटर फॉर होल अँड व्हर्टिकल डॉटेड लाईन फॉर सर्क्युलर ड्रिल्ड होल. हा झाला याचा राईट हँड साइड. मग याला टायटल द्या लेफ्ट हँड साइड व्ह्यू, फ्रंट व्ह्यू, राईट हँड साइड व्ह्यू अँड टॉप व्ह्यू. आणि मग याला डायमेन्शन्स करायचे आहेत. याचे किती डायमेन्शन, 3 डायमेन्शन आहेत फक्त, इनसाइड सर्कल, आउटसाइड. तर हा जो छोटा सर्कल, हा सेंटर पॉईंट आहे, इथून 30 डिग्री अँगलवर लाईन करा. किती अँगल, 30 डिग्री. ह्या इथे एक बाण, ह्या इथे एक बाण, ह्याच्या वरच्या बाजूला माप टाका Φ20. Φ20 म्हणजेच काय, फाय हा डायमीटरचा सिम्बॉल आहे म्हणून इथे फाय आणि मग पुढे 20. डायमीटर असलं का आपण त्याला फाय ने शो करतो, रेडियस असेल तर आपण R ने शो करतो. त्यानंतर याच पॉईंट मधून 45 डिग्री अँगलवर लाईन करा. किती, 45. पहिले काढले ते 30 डिग्री अँगलवर, दुसरी काढली ते 45. म्हणजे ह्या ज्या सर्कलला डायमेन्शन देण्याकरता आपण ज्या लाईन्स वापरतो, डायमेन्शन लाईन्स, त्याचा अँगल एक तो असतो 30 डिग्रीज, 45 डिग्रीज, 60 डिग्रीज किंवा अगदी जास्तीत जास्त 75 डिग्रीज. 90 डिग्री मध्ये आपण देत नाही. मग ह्या इथे एक एरो टचिंग टू सर्कम्फरन्स, इथे एक एरो टचिंग टू सर्कम्फरन्स ऑफ सर्कल ऑफ डायमीटर 40 मिलीमीटर. याच्या वरती डायमीटर टाका Φ40 म्हणजे 540, डायमीटर 40. आता हाईट ऑफ ऑब्जेक्ट किती आहे, 60. कुठल्याही 2 व्ह्यूजच्या मध्ये द्या, सारखं एकच डायमेन्शन आपल्याला रिपीट करण्याची आवश्यकता नाही. हे डिस्टन्स 10 मिलीमीटर आहे, 5 मिलीमीटर अंतरावर किंवा 5 मिलीमीटर डिस्टन्सवर एक लाईन काढली. 5 काढा, 6 काढा किंवा 7 मिलीमीटर अंतरावर. इथं एरोज, ह्या इथे एक्सटेन्शन लाईन लेफ्ट ऑफ व्हर्टिकल डायमेन्शन लाईन, डायमेन्शन प्लेस करा 60. आता मला जरा या डिस्टन्स कमी आहे, थोडं बारीक अक्षरात लिहितो, पण हे जे डायमेन्शन मी या ठिकाणी दिलेलं आहे ते 60 मिलीमीटर आहे. अशा प्रकारे थर्ड अँगल प्रोजेक्शन सिस्टम मध्ये व्हर्टिकल हॉलो सिलेंडरचा आपण टॉप व्ह्यू, फ्रंट व्ह्यू, लेफ्ट हँड आणि राईट हँड हे 4 व्ह्यूज ड्रॉ केलेले आहेत. हा सिलेंडर मी घेतलाय, या ठिकाणी ठेवलेला आहे. या इथून बघताय तुम्ही पोझिशन फक्त चेंज केलेली आहे. आता ही पोझिशन आहे, इकडून ऑब्झर्वर बघतोय, ऑब्झर्वर म्हणजे तुम्ही, तर तुम्हाला काय दिसणार आहे, ही एक कर्व्ड एज आणि ही एक कर्व्ड एज म्हणजे सर्कल. फ्रंट व्ह्यू मध्ये काय दिसणार आहे तुम्हाला, 2 कॉन्सन्ट्रिक सर्कल ऑफ डायमीटर 20 मिलीमीटर अँड 40 मिलीमीटर. टॉप व्ह्यू मध्ये बघितलं तर काय दिसेल, रेक्टँगल. लेफ्ट हँड मध्ये बघितलं तर काय दिसेल, रेक्टँगल. राईट हँड मध्ये बघितलं तर काय दिसेल, तर रेक्टँगलच. म्हणजे एका व्ह्यू मध्ये त्याची सर्कल आली का अदर व्ह्यूज मध्ये त्याचे सगळ्याचे रेक्टँगल येतात. मग आता स्टार्ट कुठनं करणार. आता तुम्ही ह्या पेजला जर का पार्टिशन केलेलं असेल तर उत्तम, किंवा वेगवेगळ्या पेजेसवर तुम्ही ड्रॉ केलं तरी काही हरकत नाही. मी आता इथं ब्लॅकबोर्डवर पार्टिशन करून घेतलेलं आहे.
तर आता ही जी आपली बॉर्डर लाईन आहे, तुमच्या पेजची समजा नवीन पेजवर घेतलं तर बॉर्डर लाईन येणार. मग इथून इथपर्यंत डिस्टन्स घ्या. किती घ्यावं लागेल आता, तर पहिले हाईट, लेंथ आणि विड्थ बघू. ह्या साईडने तुम्ही ज्या वेळेला व्ह्यू करताय तेव्हा ही झाली ऑब्जेक्टची लेंथ. आता या ठिकाणी लिहितो लेंथ 40. हे व्हर्टिकल डिस्टन्स म्हणजे ओव्हर डिस्टन्स ही झाली त्याची हाईट 40 मिलीमीटर. अँड विड्थ ऑफ द ऑब्जेक्ट ही इकडची विड्थ ही झाली 60. म्हणजे सिलेंडरची पोझिशन चेंज झाल्यानंतर हाईट, लेंथ आणि विड्थ चेंज झाली. ह्या ठिकाणी काय होतं बघा, ही हाईट होती, ह्या इथे लिहून ठेवतो मी तुमच्या माहितीसाठी. लेंथ 40 मिलीमीटर, नंतर विड्थ किती होती याची, तर ही पण 40 मिलीमीटर, ही विड्थ आणि ही लेंथ आणि व्हर्टिकल डिस्टन्स आहे ते हाईट, आणि हाईट होती 60 मिलीमीटर. पण डायरेक्शन ऑफ ऑब्झर्वर आणि पोझिशन ऑफ सिलेंडर सेमी हॉलो सिलेंडर चेंज झाल्यानंतर इथं लेंथ झाली 40, हाईट झाली 40 आणि विड्थ झाली या ठिकाणी 60 मिलीमीटर. तर आता मग काय करायला लागेल, सगळ्यात पहिले या लाईन पासून आपल्याला हे डिस्टन्स इथे कुठे येणार आहे, लेफ्ट हँड साइड. लेफ्ट हँड साइड मध्ये कोणते डायमेन्शन येतात, विड्थ, हाईट, विड्थ अँड हाईट. विड्थ किती आले 60. ह्या साईडला रेफरन्स डिस्टन्स सोडलं 10 मिलीमीटर, इथं सोडलं 10 मिलीमीटर, म्हणजे 60 + 20 किती झालं 80 मिलीमीटर. तर सर्वात प्रथम XY रेफरन्स लाईन काढून घ्या. इथून इथं डिस्टन्स घ्या 80 मिलीमीटर, 80. इथं प्रोटेक्टर ठेवा, कोन मापक 90चा पॉईंट प्लॉट करा, व्हर्टिकल स्ट्रेट लाईन ड्रॉ करा X1 Y1. त्यानंतर इथं काय येणार आहे, फ्रंट व्ह्यू. फ्रंट व्ह्यू मध्ये काय येतं, हाईट. हाईट किती आहे 40 मिलीमीटर, लेंथ किती आहे 40 मिलीमीटर, म्हणजे 10 मिलीमीटर प्लस 40 मिलीमीटर प्लस 10 मिलीमीटर म्हणजे हे डिस्टन्स झालं 60 मिलीमीटर. 60 मिलीमीटरवर पॉईंट प्लॉट करा. परत इथं प्रोटेक्टर किंवा कोन मापक ठेवा, X2 Y2 ड्रॉ करा. त्यानंतर मग ह्या साईडला येणार राईट हँड साईड व्ह्यू. त्याकरता किती डिस्टन्स घ्यायला गेले 10 मिलीमीटर प्लस विड्थ 60 मिलीमीटर, एक फेंट लाईन या ठिकाणी ड्रॉ करून ठेवा. आता आपल्याला हे जे दोन सर्कल आहेत, म्हणजे इथून आपण ह्या साईडने बघतोय, तर हे जे दोन इलिप्स आहे याचे सर्कल म्हणजे कन्व्हर्शन होणार आहे. म्हणजेच काय करायचं का, या ऑब्जेक्टचा आता आपल्याला फ्रंट व्ह्यू काढायचा आहे. कसा बघतोय बघा ऑब्जेक्ट, या साईडने आपण बघतोय, म्हणजे हे एक सर्कल दिसेल आणि हे एक सर्कल या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. मग त्याकरता सर्वात प्रथम काय करायचं, X1 Y1 काढून झाले, X2 Y2 काढून झालेलं आहे. हे डिस्टन्स किती आहे टोटल, तर हे डिस्टन्स आहे 60 मिलीमीटर, याचा सेंटर 30. या पॉईंट पासून एक व्हर्टिकल सेंटर लाईन, हे डिस्टन्स 10. आणि हे इथून अशी सेंटर लाईन काढून घ्या, 1 मिनिट. अशी आली सेंटर लाईन, व्हर्टिकल सेंटर लाईन, एक हॉरिझॉन्टल सेंटर लाईन, सेंटरला प्लस. मग या इथे कंपास ठेवायचा आहे, सर्कल ऑफ डायमीटर 20, सर्कल ऑफ डायमीटर 40 मिलीमीटर, म्हणजे रेडियस घ्यायची कंपास मध्ये 10 मिलीमीटर आणि एक वर्तुळ काढा, कारण हे दिसेल ना आपल्याला फ्रंट व्ह्यू मध्ये. आणि परत एक सर्कल ऑफ डायमीटर 40 मिलीमीटर. हा झाला ऑब्जेक्टचा फ्रंट व्ह्यू. व्हर्टिकल सेंटर लाईन केली, हॉरिझॉन्टल सेंटर लाईन केली. त्यानंतर आपल्याला टॉप व्ह्यू काढायचा आहे. टॉप व्ह्यू काढण्याकरता वर्ण बघा, वर्ण काय, हे कर्व्ड एज आफ्टर पोझिशन स्ट्रेट येईल, हे कर्व्ड एज आफ्टर पोझिशन स्ट्रेट, आणि हे सेंटर लाईन ज्या ठिकाणी या रिमला इंटरसेक्ट झालेली आहे तिथून हा जो जनरेटर गेलाय, हा जनरेटर आपल्याला टॉप व्ह्यू मध्ये दिसेल. म्हणजे तिथं जनरेटर लाईन नाहीये, पण तो आपल्याला कन्सिडर करायचा आहे. सिमिलरली याच्या राईट साईडला, म्हणजे ही जी सेंटर लाईन ज्या ठिकाणी रिम सर्कम्फरन्स और पेरिफेरीला इंटरसेक्ट झालेली आहे, तिथून जो जनरेटर जाणार आहे आतमध्ये, तो पण आपल्याला वरच्या बाजून दिसणार आहे. तो पण आपल्याला डार्क लाईनने या ठिकाणी ड्रॉ करायचा आहे. आता स्टार्ट कुठनं करणार, तर हे आपलं 10 मिलीमीटर डिस्टन्स, ही लाईन, हे आलं प्रोजेक्शन, म्हणजे दोन व्हर्टिकल फेंट लाईन ड्रॉ करून घ्या. ही झाली लेंथ 40 मिलीमीटर, ही झाली विड्थ 60 मिलीमीटर. तर या पॉईंट पासून पहिले आली ही स्ट्रेट लाईन. आता ही स्ट्रेट लाईन कुठली आली बघा, हा सिलेंडर इथून बघतोय, तर ही कर्व्ड एज आफ्टर प्रोजेक्शन स्ट्रेट, ही कर्व्ड एज ह्या कर्व्ड एज मध्ये मर्ज होणार किंवा कोइन्साइड होणार किंवा मिसळून जाणार. ही कर्व्ड एज पण आफ्टर प्रोजेक्शन स्ट्रेट. नंतर ह्या साईडचा एक जनरेटर, एक्स्ट्रीम लेफ्ट साईड जनरेटर वर्ण बघतोय आपण, आणि एक्स्ट्रीम राईट साईड जनरेटर, म्हणजे असा येणार आहे तो रेक्टेंगल. मग ही मी फ्रंट जो सर्क्युलर प्लेन आहे त्याची एज काढली. इथून सरळ एक व्हर्टिकल स्ट्रेट लाईन, हे डिस्टन्स 60 मिलीमीटर, इथून इथपर्यंत डिस्टन्स घेतलं 60 मिलीमीटर, विड्थ ऑफ द ऑब्जेक्ट 60, आणि मग ही कर्व्ड एज या ठिकाणी डार्क. हे जे होल आहे ह्याच्यामध्ये असं ड्रिल झालेलं आहे, फ्रंट प्लेन टू लास्ट प्लेन किंवा समोरून मागच्या बाजूला कटिंग केलेलं आहे. आता ह्या इथे एक जनरेटर आहे, इंटरसेक्शन ऑफ सेंटर लाईन विथ स्मॉल एलिप्स, इंटरसेक्शन ऑफ सेंटर लाईन विथ स्मॉल एलिप्स. इथून एक जनरेटर आहे, इथून एक जनरेटर आहे, दोन्ही जनरेटर टॉपने इनव्हिजिबल आहेत, म्हणून इथे डॉटेड लाईन काढायला लागतील. हाच कन्सेप्ट समजण्याकरता या इथे बघा, ह्या सिलेंडरला असा कट केला आडवा, म्हणजे हा सिलेंडर मध्ये दाखवतोय त्याला असा हॉरिझॉन्टली कट केला मिडल मधला. तर ज्या ठिकाणी तो कट झालेला आहे तर इथे बघा, ह्या इथे एक एज फॉर्म होते, तयार होते, ह्या इथे एज फॉर्म होते, म्हणजेच तयार होते. तर ह्या ज्या दोन एजेस आहेत त्या इथे फॉर्म झाल्यात, कशामध्ये, सेक्शन प्लेन मध्ये किंवा सेक्शन घेतल्यानंतर. पण या ठिकाणी त्या आपल्याला अशा कन्सिडर करायच्या, तेच आपल्याला कळत नाही. ते जरा तुम्ही नीट समजून घ्या की नक्की ते जनरेटर्स कुठून येतात. मग त्या दोन डॉटेड लाईन आपल्याला काढाव्या लागतील. तर सर्वात प्रथम या सेंटर लाईनचं प्रोजेक्शन, व्हर्टिकल सेंटर लाईन ड्रॉ करायचे, लॉंग डॅश, स्मॉल डॅश, लॉंग डॅश, स्मॉल डॅश, लॉंग डॅश, स्मॉल डॅश, 3 सेंटर लाईन. सेंटर लाईनच्या लेफ्ट साईडला 10 मिलीमीटर व्हर्टिकल डॉटेड लाईन, म्हणजे अशी उभी डॉटेड लाईन काढलेली आहे. या इथे एक डॉटेड लाईन, डॉटेड लाईन किती डिस्टन्सवर काढलेली आहे, हे डिस्टन्स आहे 10 मिलीमीटर, हे डिस्टन्स आहे 10 मिलीमीटर. डॉटेड लाईन जरा व्यवस्थित काढा. तर हा झाला ऑब्जेक्टचा टॉप व्ह्यू किंवा प्लान.
या इथे याला मेन्शन करतो टीव्ही म्हणजेच टॉप व्ह्यूलाच म्हणतात प्लान. आता आपल्याला ऑब्जेक्टचा काढायचा लेफ्ट हँड साइड व्ह्यू, लेफ्टने बघून लेफ्टलाच ड्रॉ करायचा. तर ह्या साईडने बघतोय आपण ऑब्झर्वर फॉर लेफ्ट हँड साइड व्ह्यू. तर ही कर्व्ड एज आफ्टर पोझिशन स्ट्रेट 40 मिलीमीटरची येईल. ही कर्व्ड एज आफ्टर पोझिशन स्ट्रेट ती पण येईल 40 मिलीमीटरची. टॉप जनरेटर आणि बॉटम जनरेटर. टॉप जनरेटर कुठे आहे आता? इंटरसेक्शन ऑफ सेंटर लाईन विथ एलिप्स. हा इथं आला टॉप जनरेटर आणि ह्या इथून असा आला बॉटम जनरेटर. सिलेंडरला बघा, या इथून लेफ्ट हँड बघतोय, हा इथे टॉप जनरेटर आला, खाली आहे म्हणून हा बॉटम जनरेटर. ही एज स्ट्रेट येणार आहे, ही एज स्ट्रेट, आणि ही या साईडला ड्रॉ करायची कारण थर्ड अँगल प्रोजेक्शन सिस्टीम आहे. सेम साईडला आपण व्ह्यूज ड्रॉ करतो. मग हे व्ह्यूज ड्रॉ करण्याकरता किंवा तो रेक्टेंगल ड्रॉ करण्याकरता हे X1 Y1 हे इथनं प्रोजेक्शन मध्ये दोन हॉरिझॉन्टल फेंट लाईन ड्रॉ करा. इथून इथे रेफरन्स डिस्टन्स सोडले आपण 10 मिलीमीटर. ही कर्व्ड एज ही आली 40 मिलीमीटर. वरचा जनरेटर आणि खालचा जनरेटर म्हणजे टॉप जनरेटर आणि बॉटम जनरेटर हे आले 60 मिलीमीटर. आणि बॅक साईड कर्व्ड एज म्हणजे ही कर्व्ड एज आहे ती या इथे आली. पुन्हा तो सर्क्युलर होल गेलेला आहे, त्या सर्क्युलर होलच्या दोन डॉटेड लाईन. म्हणजे इन शॉर्ट काय आहे की त्याच्यामध्ये जे सर्कल आहे ना, डॉटेड लाईन करायचं एक सिंपल लॉजिक लक्षात ठेवायचं. सगळ्यात पहिले सेंटर लाईन काढून घ्यायची लॉंग डॅश स्मॉल डॅश मध्ये, आणि मग रेडियस एवढं डिस्टन्स दोन्ही साईडला सोडून द्यायचं. डायमीटर ऑफ स्मॉल होल इज गिवन 20 मिलीमीटर, सो रेडियस इज 10 मिलीमीटर. मग इथून 10 घेतला, या इथून 10 घेतलं, आणि हॉरिझॉन्टल डॉटेड लाईन, हॉरिझॉन्टल म्हणजे आडवी डॉटेड लाईन काढली म्हणून आपण तिला हॉरिझॉन्टल डॉटेड लाईन म्हणतो. या अशी डॉटेड लाईन येणार. हा झाला ऑब्जेक्टचा लेफ्ट हँड साईड व्ह्यू. सिमिलरली याचा राईट हँड साईड व्ह्यू सेमच राहणार आहे. मग तो त्या साईडने बघतोय आपण तिकडून. ऑब्जेक्ट मध्ये जर बघितलं प्रॅक्टिकली तर ह्या इथून बघणार. ह्या साईडने तुम्ही बघताय तर ही कर्व्ड एज आफ्टर प्रोजेक्शन स्ट्रेट होईल, ती डार्क येईल. ही कर्व्ड एज ती पण डार्क येईल. हा टॉप जनरेटर आणि हा बॉटम जनरेटर. म्हणजे राईटने पण बघितलं सिलेंडरला तर त्याचा येईल रेक्टँगल ऑफ साईज 60 मिलीमीटर बाय 40 मिलीमीटर. मग हे प्रोजेक्शन आलं हे इथून इथे डिस्टन्स सोडला आपण 10 मिलीमीटर रेफरन्स डिस्टन्स डायमेन्शन वगैरे करण्याकरता. 40 मिलीमीटर कर्व्ड एज, 60 मिलीमीटर टॉप जनरेटर, 40 मिलीमीटर एज, आणि हा 60 मिलीमीटर बॉटम जनरेटर. सर्क्युलर होल पहिले सेंटर लाईन ह्या साईडने बघतोय, असं होल गेलेलं आहे. मग इथून 10 मिलीमीटर डिस्टन्सवर येणार डॉटेड लाईन. ही लास्ट डॅश आहे तो याला टच करायचा, इथून स्टार्ट करायचं, परत जो लास्ट डॅश आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी टच करायचा आहे. हा झाला राईट हँड साईड. आता डायमेन्शनिंग करता इथून एक 45 डिग्री अँगलवर लाईन काढा. कसं तुम्हाला जसं डायमेन्शन ऍडजस्ट होईल त्याप्रमाणे. पण जी लाईन आपण ड्रॉ करतोय म्हणजे सर्कलला डायमेन्शन देण्याकरता जी लाईन आपण ड्रॉ करतो तिचा अँगल एक तर 30 डिग्री असायला पाहिजे. 45, 60 किंवा 75, 90, 180 वगैरे नाही घ्यायचा. इथून अशी हॉरिझॉन्टल लाईन, ह्या इथे डायमीटर लिहितो 520. हा डायमीटरचा सिम्बॉल आहे. त्यानंतर इथून एक लाईन काढतो. आता ह्या साईडला जागा नाही इकडे घेतो. ही समजा मी घेतली आता 75 डिग्री अँगलवर. 60 पण घेऊ शकता, 45 पण घेऊ शकता, असं काही नाहीये. ह्या इथे ॲरो टचिंग टू द सर्कम्फरन्स, ह्या इथे टचिंग टू सर्कम्फरन्स. आता इथे जागा आहे का इथे जागा आहे? इथं माझ्या इथे जागा फारच कमी आहे. ह्या साईडला पण तुम्ही लाईन घेऊ शकता किंवा ह्या साईडला. मी थोडं ऍडजस्ट करून घेतो. इथं हॉरिझॉन्टल लाईन काढली, ह्या इथे घेतलं 5 आणि मग त्याच्यावरती डायमेन्शन दिलं 40. म्हणजे डायमीटर ऑफ सर्कल झाला 40. म्हणजे काय आलं, लेंथ विड्थ या ठिकाणी कव्हर झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, जे विड्थ मेन्शन करायची आहे तुम्ही इथे डायमेन्शन देऊ शकता, इथे देऊ शकता किंवा इथेही देऊ शकता. कुठे एका ठिकाणी डायमेन्शन द्या. आता मी काय करतो, याला या इथं राईट हँड साईड मध्ये डायमेन्शन प्लेस करतो. एक्सटेन्शन लाईन हे डिस्टन्स 10 आहे. 5 मिलीमीटर डिस्टन्सवर डायमेन्शन लाईन, ॲरो टचिंग टू एक्सटेन्शन लाईन, आणि अबाव डायमेन्शन लाईन डायमेन्शन प्लेस करा त्याचं 60 मिलीमीटर. माझ्याकडे जागा कमी असल्यामुळे तुम्हाला ते थोडं जवळ दिसते. जेव्हा तुम्ही ड्रॉ कराल तेव्हा ते व्यवस्थित तुम्हाला होऊन जाईल. मग टायटल द्या फ्रंट व्ह्यू, लेफ्ट हँड साईड व्ह्यू, राईट हँड साईड व्ह्यू, टॉप व्ह्यू. थर्ड अँगल मध्ये बघा, टॉप व्ह्यू वर, फ्रंट व्ह्यू खाली, लेफ्ट हँड साईड व्ह्यू लेफ्ट ऑफ इलेव्हेशन म्हणजे फ्रंट व्ह्यूच्या डाव्या बाजूला, राईट हँड साईड व्ह्यू राईट ऑफ इलेव्हेशन. तर हा एक आपला आता हॉरिझॉन्टल सिलेंडर कंप्लीट झालाय. आता मी सिलेंडरची पोझिशन बदलली. पहिले असा होता, मग असा केला, आणि आता ही अशी आहे, आणि हा डायरेक्शन ऑब्झर्वर इकडून आहे. आता याचं काय होणार आहे, तर फ्रंट व्ह्यू मध्ये दिसणार रेक्टँगल, टॉप व्ह्यू मध्ये पण दिसेल रेक्टँगल. दोन ते बघितल्यावर तुमच्या लक्षात आलेलंच आहे. लेफ्ट हँड बघितलात तर सर्कल दिसणार, राईट हँड बघितलात तर सर्कल दिसणार आहे. म्हणजे साधारण तुमच्या कन्सेप्ट तो आता लक्षात आलेला आहे. मग पुन्हा एकदा XY लाईन काढा. ह्या इथे आता बघा, ह्या इथून फ्रंट व्ह्यू म्हणजे ऑब्जेक्टची लेंथ झाली या ठिकाणी 60 मिलीमीटर. ही व्हर्टिकल डिस्टन्स म्हणजे ओव्हर डिस्टन्स हाईट, डायमीटर ऑफ सिलेंडर इज 40 म्हणजे हाईट झाली 40 मिलीमीटर, आणि ही झाली इकडची विड्थ म्हणजे विड्थ झाली 40 मिलीमीटर. तर XY लाईन काढली. ह्या इथं आता काय करणार, तर साईड व्ह्यू मध्ये आपल्याला सर्कल दिसणार आहेत. ते राईट हँड साईड व्ह्यू मध्ये पण आपल्याला सर्कल दिसणार आहेत. इकडे लेफ्ट हँड येणार, इकडे राईट हँड, इथं फ्रंट व्ह्यू आणि इथे टॉप व्ह्यू. तुमच्या आता लक्षात आलेलं आहे. तर पहिले XY लाईन काढा, नंतर 40 डिस्टन्स म्हणजे विड्थ प्लस 10 म्हणजे टोटल 60 डिस्टन्स घेऊन X1 Y1 काढायचे. परत 10 मिलीमीटर रेफरन्स डिस्टन्स एक लाईन ड्रॉ करा. त्याच्यानंतर 60 मिलीमीटर लेंथ ऑफ ऑब्जेक्ट, व्हर्टिकल फेंट लाईन युझिंग प्रोटेक्टर, परत 10 मिलीमीटर X2 Y2, परत 10 मिलीमीटर अँड देन 40 मिलीमीटर. जर मी फास्ट सांगितलेलं असलं तरी तुम्ही ते नीट लक्षात घ्या, तुमच्या ते लक्षात येणार. त्यानंतर मग आता काय करायचं, एलिव्हेशन पासून स्टार्ट करतो. फ्रंट व्ह्यू, याचा फ्रंट व्ह्यू काय येणार, रेक्टँगल, कर्व्ड एज आफ्टर पोझिशन स्ट्रेट. ही कर्व्ड एज सुद्धा आफ्टर पोझिशन स्ट्रेट.
हे रेफरन्स डिस्टन्स 10 मिलीमीटर, हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करा, अबोव XY लाईन, हे 10 मिलीमीटर रेफरन्स डिस्टन्स सोडलं, म्हणजे हे एक हॉरिझॉन्टल लाईन, वरती एक हॉरिझॉन्टल लाईन, दोन हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ केल्या. या कॉर्नर पासून स्टार्ट करतो. ही कर्ड एज इथे आली 40 मिलीमीटर. बॉटम जनरेटर हा ह्या ठिकाणी म्हणजे खालचा जनरेटर जो आहे तो राईट साइड कर्ड एज ही इथे आली स्ट्रेट, आणि जे टॉप जनरेटर इंटरसेक्शन ऑफ सेंटर लाईन, कन्सेप्ट तोच, विथ रिम और विथ सर्कम्फरन्स. इथून हा जनरेटर, इथे काही लाईन वगैरे नाहीये पण तो आपल्याला कन्सिडर करायचा आहे, आणि हा इथे आला म्हणजे झाला इलेव्हेशन ऑफ द हॉरिझॉन्टल सिलेंडर आला रेक्टँगल. म्हणजे प्रत्येक वेळेला पोझिशन बदलल्यानंतर बघा तुम्ही वेगवेगळं येते. या इथे वेगळं आलं पण बाकी सगळं तेच. एका व्ह्यू मध्ये सर्कल आलं, बाकी 3 व्ह्यू मध्ये रेक्टँगल आलेलं आहे. इथे एका व्ह्यू मध्ये सर्कल आलं, बाकी 3 व्ह्यू मध्ये रेक्टँगल आलं, फक्त याची पोझिशन या ठिकाणी आपण चेंज करतोय. ओके, तर आता हा सर्क्युलर पार्ट लेफ्ट टू राईट गेलेला आहे. डायमीटर तर सगळ्यांना सेमच ठेवलेला आहे मी 20 मिलीमीटर, म्हणजे अबोव सेंटर लाईन 10, बिलो सेंटर लाईन 10 मिलीमीटर डॉटेड लाईन येणार, हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. इथून एक सेंटर लाईन ड्रॉ करायची आहे. अबोव सेंटर लाईन डिस्टन्स घ्यायचं आहे 10 मिलीमीटर, हॉरिझॉन्टल स्मॉल डॅशेस ऑफ लेंथ 2 मिलीमीटर अँड गॅप बिटवीन 2 डॅशेस 1 मिलीमीटर. अशी डॉटेड लाईन करा. इथून पण ती डॉटेड लाईन जास्त डार्क नाही काढायची, मिडियम थिकनेस ठेवायची, ती व्यवस्थित काढायची, उगाच लॉंग लॉंग डॅश खेचत नाही जायचं. अशा प्रकारे याचा फ्रंट व्ह्यू आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. आता टॉप व्ह्यू काढण्याकरता इथून 2 व्हर्टिकल लाईन, वरनं बघितलं तरी पण रेक्टँगल दिसणार, तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता इथून इथे डिस्टन्स घेतलं 10 मिलीमीटर, ही आली 60चा जनरेटर, ह्या इथे लेफ्ट साईडला जी कर्ड एज ही डार्क, राईट साईड कर्ड एज या ठिकाणी डार्क, आणि ह्या इथे डार्क. पुन्हा एकदा सेंटर लाईन, दोन्ही साईडला सोडायचा 10-10 मिलीमीटर डिस्टन्स, आणि हॉरिझॉन्टल डॉटेड लाईन्स फॉर सर्क्युलर होल ऑफ डायमीटर 20 मिलीमीटर. फ्रंट व्ह्यू आला रेक्टँगल, टॉप व्ह्यू रेक्टँगल. आता साईडमध्ये राहिलेच काय, इकडून बघितलं तर 2 सर्कल दिसणार, तिकडून बघितलं तर 2 सर्कल. मग ह्या साईडने बघतो तर हे एक सर्कल, हे एक सर्कल. कुठे काढायचंय, XY लाईन, हे X1 Y1 लाईन. इथून इथपर्यंत हे डिस्टन्स किती येणार आहे, हे 10 + 20, मग इथून एक टोटल डिस्टन्स झालं 30 मिलीमीटर डिस्टन्सवर एक फेंट लाईन ड्रॉ करून घ्या, किंवा डायरेक्ट सेंटर लाईनच काढा, काही अडचण नाही. ही आली सेंटर लाईन. इथून इथपर्यंत डिस्टन्स ह्याच पोझिशन मध्ये आपल्याला ड्रॉ करायचे नाही, या पोझिशन मध्ये येणार आहे. हे किती आहे 40 मिलीमीटर, इथून इथे किती आहे 20, म्हणजे या इथून इथपर्यंत येणार 0.30 हॉरिझॉन्टल सेंटर लाईन. बारीक बारीक डायमेन्शन या करता सांगतो तुम्हाला, ते ड्रॉ करता आला पाहिजे. मग ह्या इथे कंपासचं स्टील एंड, कंपासमध्ये डिस्टन्स घ्यायचं पहिले 10 मिलीमीटर, स्मॉल सर्कल किंवा होल साठी सर्कल काढला, आणि मग हा सिलेंडर साठी ऑफ डायमीटर 40 रेडियस 20, म्हणजे कंपासमध्ये 20 डिस्टन्स घेतलं आणि वर्तुळ काढून घेतलं. झाला लेफ्ट हँड. सिमिलरली राईट हँड साइड व्ह्यू, हे पोझिशन घेतलं, इथून इथपर्यंत हे डिस्टन्स मार्क करा, किती येईल हे, तर 10 + 20, एक व्हर्टिकल सेंटर लाईन, लॉंग डॅश स्मॉल डॅश, लॉंग डॅश स्मॉल डॅश, परत एक हॉरिझॉन्टल सेंटर लाईन, देन सर्कल ऑफ डायमीटर 20 अँड देन सर्कल ऑफ डायमीटर 40 मिलीमीटर. हा झाला त्याचा राईट हँड साइड व्ह्यू. म्हणजेच सिलेंडरची पोझिशन चेंज केल्यानंतर त्याचे बघा कशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला व्ह्यूज दिसत आहेत. पण एक आहे, या इथे बघा, या इथे सर्कल आलेला आहे, या 3 व्ह्यूज मध्ये रेक्टँगल, ह्या इथे सर्कल आलाय, इथे 3 व्ह्यूज मध्ये रेक्टँगल आलेला आहे. पण ज्यावेळेला त्याची पोझिशन अशी असेल, म्हणजे ही पोझिशन, तेव्हा फ्रंट व्ह्यू रेक्टँगल आला, टॉप व्ह्यू रेक्टँगल आला, लेफ्ट हँड साइड व्ह्यू सर्कल्स आणि राईट हँड साइड व्ह्यू सर्कल्स. हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता याला आपण डायमेन्शनिंग करू. डायमेन्शनिंग करण्याकरता काय करायचं आहे, परत एकदा इथून 45 डिग्री, 30 डिग्री और 60 डिग्री लाईन काढा. ह्या इथे एरोज टचिंग टू द सर्कल, हॉरिझॉन्टल लाईन 5-20, देन ह्या साईडला लाईन घ्या किंवा ह्या साईडला लाईन घ्या, ज्या ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध असेल त्या ठिकाणी घेऊ शकतो. एरोज टचिंग टू सर्कम्फरन्स, हॉरिझॉन्टल लाईन, वाय जरा पोसून वरच्या बाजूला घेतो, आणि मग ह्याच्यावर डायमेन्शन द्या 40 मिलीमीटर. म्हणजे काय झालं, त्याची हाईट आणि विड्थ त्या ठिकाणी मी कव्हर केली, राहिलेली लेंथ या इथे कुठे देऊन टाका मध्ये, काय प्रॉब्लेम नाही. हे डिस्टन्स 10 आहे, हा फ्रंट व्ह्यू आहे, हे एक्सटेन्शन लाईन आहे, आपली ऑलरेडी प्रोजेक्शन लाईन आहे, त्याचं थोडंसं कॉर्नर पॉईंट डार्क करून घ्या. एरोज टचिंग टू एक्सटेन्शन लाईन्स, एरोज टचिंग टू एक्सटेन्शन, अबाव डायमेन्शन लाईन, डायमेन्शन प्लेस करा, तिथे येते आपलं 60. जरी तुम्हाला तिथं दिसत नसलं तरी ते 60 आहे, जरा तुम्ही कन्सिडर करा. या इथे मी ते डायमेन्शन देऊ शकत होतो, पण ऑलरेडी मी इथं फ्रंट व्ह्यू लिहिला असल्यामुळे त्या ठिकाणी ते डायमेन्शन दिलेलं नाहीये. आणि हा ऑब्जेक्ट कट कसा केलाय तो या ठिकाणी पाहून घ्या. ह्या होलचे 2 जनरेटर्स आहेत, त्याकरता मी या ठिकाणी हा कन्सेप्ट दाखवलेला आहे, पण पहिल्या 2 वरनं तुमच्या ते लक्षात आलेलंच असेल. तर अशा पद्धतीने सिलेंडरची पोझिशन बदलली तर त्यानुसार आपल्याला व्ह्यूज काढावे लागतात. मग त्याकरता तुम्ही आता काय करायचं आहे की हे जे सगळं आहे हे सर्व तुम्ही फ्री हँड ड्रॉ करा, आणि मग हे व्ह्यूज आहेत ते विथ इन्स्ट्रुमेंट्स ड्रॉ करा. म्हणजे तुमचा कन्सेप्ट त्याचा जो आहे ना तो क्लिअर होईल. जेव्हा मोठा ऑब्जेक्ट येईल ना, मोठ्या ऑब्जेक्टमध्ये जेव्हा आपल्याला ते सर्क्युलर पोर्शन काढायला लागेल त्यावेळेला तुम्हाला त्या ठिकाणी अडचण येणार नाही. तर आजच्यासाठी आपण या ठिकाणीच थांबू. नमस्कार.